वेलकम टू रश्मीज रसोई। आपण नेहमीच लाल मसाल्यातलं फिश फ्राय करत असतो, पण आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने हिरव्या वाटणातल्या गोळ मच्छी फिश फ्राय कसं करायचं ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि असेच वेगवेगळ्या वेज नॉन वेज रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। हिरव्या मसाल्यातली घोळ मच्छी फ्राय करण्यासाठी आपण ह्या 10 तुकड्या घोळ मच्छीच्या घेतल्या आहेत। तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि फ्रेश अशी ही घोळ मच्छी होती। नंतर ह्यासाठी आपण हिरवं वाटण तयार करणार आहोत। त्यासाठी आपण मूठभर कोथिंबीर, मूठभर पुदिना, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ह्याचं वाटण तयार करून घेणार आहोत। तळायसाठी तेल वापरणार आहोत। अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, हाफ लेमन यूज करणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत। सर्वात आधी मच्छीला मॅरिनेट करण्यासाठी आपण हे वाटण तयार करूया। मिक्सरच्या भांड्यात हे मी जिरं घेते, नंतर लसूण, आलं आणि मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे। ही कोथिंबीर देखील थोडीशी चिरून घेतली, म्हणजे पाणी न घालता हे आपण वाटण तयार करणार आहोत। चिरून घेतलं का झटपट अशी ह्याची पेस्ट तयार होते। हे मी मिक्सरला लावून घेते। हे बघा, पाणी न घालता सुंदर असं हे हिरवं वाटण आपण मच्छीसाठी बनवून घेतलं आहे। आता ही आपण गोळीची मच्छी देखील स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि लक्षात ठेवा, मच्छी आणली का कधी कधी इथे खवलं असतात, त्यामुळे ही खवलं आहेत ना अशी काढून घ्यायची आहे। आणि जास्त करून हा ना पिसाऱ्याचा भाग आहे, हा जर घेतला तर तळायसाठी या तुकड्या अशा छान लांबड्या मिळतात आपल्याला आणि तळल्या पण व्यवस्थित जातात। आता ही मच्छी मी स्वच्छ धुवून घेते। या गोळीच्या तुकड्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात। आता एक एक करून यात मसाले ऐड करूया। ही हिरवी पेस्ट जी आपण तयार केली आहे ती ऐड करते। नेहमीच आपण लाल मसाला यूज करून मच्छी फ्राय करत असतो। आज आपण आमच्या कोळी पद्धतीचं थोडं वेगळ्या पद्धतीचं मच्छी हे हिरव्या वाटणातलं फ्राय करून बघूया। हिरवी पेस्ट ऐड केली की आपण हा गरम मसाला अर्धा चमचा ऐड करणार आहोत। ह्यानी पण खूप छान टेस्ट येते। नंतर हळद घेतली, हळद ऐड करूया, चवीप्रमाणे मीठ, हा हाफ लेमन घेतलाय, हा स्क्वीज करून घेते मी ह्याच्यावर। मी नॉर्मली गोळ मच्छीला लिंबच यूज करते, पण जर तुम्ही कोकम आगळ वापरत असाल तर ते यूज करा। पण या हिरव्या चटणी सोबत लिंबाची टेस्ट खूप छान येते, कारण का ह्याच्यात पुदिना देखील आहे। आता व्यवस्थित मच्छीला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे। एका बाजूला आपण पॅन देखील गरम करत ठेवलाय। मच्छीला व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलंय। एक 5-6 मिनिटांसाठी आपण ही मच्छी अशीच ठेवूया, म्हणजे हे जे हिरवं वाटण आहे ते छान मच्छीच्या आतपर्यंत जाईल आणि व्यवस्थित आपलं हे फिश मॅरिनेट होईल। 10 मिनिटं झालेत हे फिश आपण मॅरिनेट करत ठेवलेलं। आता आपण लगेचच फ्राय करायला घेऊया। गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवलेला, ह्याच्यात सुरुवातीला 1-2 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आम्ही आगरी कोळी लोक मच्छी नॉर्मली शॅलो फ्रायच करतो। पूर्ण तव्याला मी हे तेल व्यवस्थित पसरून घेते आणि हे बघा, अगदी 2 टेबलस्पूनच आपण तेल घेतलं आहे। आता एक एक करून ही गोळीची तुकडी आपण तेलावर घालणार आहोत। कधीही मच्छी तेलात सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे। सुरुवातीला आपण गॅसची फ्लेम हायवरच ठेवणार आहोत। एक एक करून सर्व तुकड्या मी ह्या तेलावर सोडून घेते।
तुकड्या ह्या तेलावर सोडल्या की हे प्लेटमध्ये जे राहिलेलं वाटण आहे ते वरनं आपण थोडं लावून घेऊया ह्याला। आता गॅसची फ्लेम आपण मीडियम टू लोवर ठेवून ही मच्छी एक बाजू फ्राय करून घेणार आहोत। अगदी 1 ते 1.5 मिनिटच लागणार आहे, पण लक्षात ठेवा गॅसची फ्लेम आता लो टू मीडियम वर ठेवायची आहे। एक ते 1.5 मिनिट झालं आपण ही मच्छी लो फ्लेम वर फ्राय करत ठेवलेली। आता गॅसची फ्लेम मी थोडी हाय वर करते आणि अगदी अर्ध्या मिनिटासाठी आपण थांबणार आहोत। आणि हे बघा, जेव्हा आपण लो फ्लेम वर मच्छी तळत ठेवतो ना, हे थोडंसं व्हाईट कलर ह्याला येतो, म्हणजे आपली हिरवी चटणी असली तरी हे बघा ह्याचं तेल कसं सुटते। आपण अगदी 2 चमचेच तेल घातलेलं। 1 मिनिट भरासाठी आपण थांबूया। एक मिनिट भर झालाय। आता एक एक करून आपण ह्या गोळीच्या तुकड्या पलटून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित एक बाजू आपली फ्राय करून झाली। आता एक एक करून सर्व तुकड्या ह्या मी पलटून घेते। तुम्ही बघितलं असेल एकही तुकडी आपली तव्याला चिकटली नाही। आता मागची बाजू देखील आपण अशीच फ्राय करून घेणार आहोत। सुरुवातीला मिनिट भरासाठी लो फ्लेमवर, नंतर मिनिट भर झालं का हाय फ्लेम करून 1 मिनिटासाठी हाय फ्लेमवर ही आपण फ्राय करून घेणार आहोत। मिनिटभर झालाय लो फ्लेमवर आपण ही मच्छी फ्राय करून घेतलेली। नंतर गॅसची फ्लेम मी हाय केलेली। आता पुन्हा ही या तुकड्या मी पलटून दाखवते तुम्हाला। तुम्ही बघू शकता सुंदर आणि ज्युसी अशी ही आपली गोळ मच्छी अगदी व्यवस्थित फ्राय करून झाली आहे। आता ह्या तुकड्या मी थोड्या तव्याच्या साईडला करून घेते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल। मधोमध ते व्यवस्थित गोळा होते आणि आपल्या तुकड्या पण खाताना आपल्याला जास्त ऑइली वाटत नाहीत। अगदी 2 टेबलस्पून तेलामध्ये 10 गोळीच्या तुकड्या आपण फ्राय करून झाल्या, तरी पण हे बघा एक्स्ट्राचं जे तेल आहे ते मधोमध राहिले। आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे रेडी झालेल्या हिरव्या वाटणातल्या गोळीच्या तुकड्या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर अशा तयार झालेल्या आपल्या ह्या हिरव्या वाटणातल्या गोळीच्या तुकड्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघितलं असेल नेहमीच आपण लाल मसाला यूज करून ह्या तुकड्या फ्राय करत असतो, पण आज मी आमच्या आगरी कोळी पद्धतीने अगदी वेगळ्या पद्धतीच्या ह्या गोळ मच्छी फ्रायची रेसिपी तुम्हाला दाखवली आहे। तुम्हाला पण जर मी बनवलेली ही आमच्या ऑथेंटिक पद्धतीने गोळ मच्छी फ्रायची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे फिश घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही हिरव्या वाटणातली गोळ मच्छी फिश फ्राय कशी झाली आहे ती। जर तुम्हाला मी बनवलेली ही हिरव्या वाटणातली गोळ मच्छी फिश फ्रायची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। Thank you for watching my video.